Hello, slide is back. Hello. Hello. Yes. Slide Yes, sir. slide दिसत आहे का? Yes, sir. आपण लास्ट टाइम रिझोल्युशन ऑफ रेसिमिक मिक्सचर पाहिलं होतं. रिझोल्युशन ऑफ रेसिमिक मिक्सचर म्हणजे काय? रेसिमिक मिक्सचरला डी आणि एल फॉर्म मध्ये वेगळं करणं. रेसिमिक मिक्सचर म्हणजे काय? इट इज द इक्विमोलर प्रपोर्शन ऑफ डी अँड एल फॉर्म ऑफ अन आयसोमर. दोन जे आयसोमरचे फॉर्म आहे, डेक्स्ट्रो फॉर्म, लिओ फॉर्म म्हणा किंवा आर आणि एस फॉर्म आहे, हे दोन्ही फॉर्म समजा आपण इक्विमोलर प्रपोर्शन मध्ये घेतले, त्यांना मिक्स केलं तर रेसिमिक मिक्सचर तयार होते, जे रेसिमिक मिक्सचर ऑप्टिकली इनॅक्टिव्ह असते. तर रेसिमिक मिक्सचरला सेपरेट करण्यासाठी म्हणजे रेसिमिक मिक्सचर मधून डी फॉर्म वेगळा आणि एल फॉर्म वेगळा करण्याची जे प्रोसेस आहे त्याला म्हणतो आपण रिझोल्युशन ऑफ रेसिमिक मिक्सचर. तर ते आपण पाहिलं होतं. 3 मेथड्स होत्या. एक होती मेकॅनिकल मेथड, दुसरी होती केमिकल मेथड आणि तिसरी होती बायोलॉजिकल सेपरेशन मेथड. ठीक आहे, बायोकेमिकल सेपरेशन मेथड. त्या 3 मेथड आपण मागच्या वेळेस पाहिल्या होत्या. आता असिमेट्रिक सिंथेसिस आपण पाहणार आहोत. असिमेट्रिक सिंथेसिस म्हणजे काय? व्हेन अ कंपाऊंड कंटेनिंग असिमेट्रिक कार्बन ॲटम, कंपाऊंड म्हणजे एखादा असिमेट्रिक कार्बन ॲटम असलेला कंपाऊंड जेव्हा आपण लॅबमध्ये तयार करतो, लॅबमध्ये जेव्हा तयार करायला जातो आपण ऑर्डिनरी कंडिशनला, तेव्हा आपण जो कंपाऊंड तयार करतो, कोणता कंपाऊंड तयार करायचा आपल्याला? असिमेट्रिक कार्बन असलेला कंपाऊंड, असिमेट्रिक कार्बन कंटेनिंग कंपाऊंड जो आपण लॅबमध्ये तयार करायला समजा गेलो तर आपल्याला रेसिमिक मिक्सचर तयार मिळतं, त्याचं त्या कंपाऊंडचं रेसिमिक मिक्सचर मिळतं. म्हणजे तो डी फॉर्मही नाही मिळत आणि एल फॉर्मही नाही मिळत, आपल्याला रेसिमिक मिक्सचर त्याचं मिळतं. ठीक आहे. सो व्हेन वी वॉन्ट टू प्रिपेअर some compound containing asymmetric carbon atom in a laboratory under ordinary condition, the product obtained is a racemic mixture आणि जे racemic mixture काय असते? ऑप्टिकली इनॅक्टिव्ह. That racemic mixture is optically inactive. However, if the reaction is carried out carefully in the presence of suitable optically active reagent, समजा तीच रिएक्शन आपण एखाद्या ऑप्टिकल ऍक्टिव्ह रिएजंट सोबत जर कॅरी आउट केली तर आपल्याला एक आयसोमर मिळणं हे पॉसिबल आहे. एक म्हणजे कोणता? एक तर डी आयसोमर किंवा एल आयसोमर आपल्याला मिळू शकतो, किंवा जर आपण त्याची रिएक्शन, त्या कंपाऊंडची रिएक्शन ऑप्टिकली ऍक्टिव्ह रिएजंट सोबत केली तर. या टाईपच्या ज्या रिएक्शन्स असतात त्यांना म्हणतो आपण असिमेट्रिक सिंथेसिस. असिमेट्रिक सिंथेसिस म्हणजे काय मग झालं? समजा आपल्याला असिमेट्रिक कार्बन कंटेनिंग कंपाऊंड आपल्याला तयार करायचं असेल तर ऑर्डिनरी कंडिशनला आपल्याला त्याचं रेसिमिक मिक्सचर मिळतं. प्रोडक्ट जो मिळतो तो रेसिमिक मिक्सचर मिळतो आपल्याला. ठीक आहे, रेसिमिक मिक्सचर मिळतो म्हणजे डी फॉर्म आणि एल फॉर्म मिळतो. पण समजा आपण तीच रिॲक्शन एखाद्या ऑप्टिकली ऍक्टिव्ह रिएजंटच्या प्रेझेन्समध्ये केली, ऑप्टिकली ऍक्टिव्ह रिएजंटच्या प्रेझेन्समध्ये समजा आपण तीच रिॲक्शन केली तर आपल्याला एक पर्टिक्युलर फॉर्म मिळतो, म्हणजे डी फॉर्म किंवा एल फॉर्म आपल्याला मिळतो. ठीक आहे, एक आयसोमर मिळतो. याचा अर्थ एक तर डी आयसोमर मिळेल किंवा एल आयसोमर मिळेल. तर ही जे मेथड आहे टू प्रिपेअर वन आयसोमर बाय युझिंग ऑप्टिकली ऍक्टिव्ह रिएजंट इज कॉल्ड ॲज असिमेट्रिक सिंथेसिस. फॉर एक्झाम्पल, आता पायरुविक ऍसिडचं एक्झाम्पल घेतलं. फॉर्म्युला ऑफ पायरुविक ऍसिड इज CH3 C डबल बॉन्ड O COOH. दिस इज द पायरुविक ऍसिड. आता ऑर्डिनरी कंडिशनला जर आपल्याला आपण याचं रिडक्शन केलं, म्हणजे याला रिड्यूस केलं ऑर्डिनरी कंडिशनला, तर कसं रिडक्शन करतो आपण? H2 आणि निकेलनी याचं रिडक्शन केलं. कार्बोनिल ग्रुप आहे, इट गेट्स, कार्बोनिल ग्रुपचं जेव्हा रिडक्शन होतं तेव्हा इट गेट्स कन्व्हर्टेड इनटू CHOH.
ठीक आहे. किटोनिक ग्रुप जो आहे सी डबल बॉन्ड ओ, त्याचं जेव्हा आपण रिडक्शन करतो तेव्हा इट गेट्स कन्वर्टेड इनटू CHOH म्हणजे अल्कोहोल तयार होतो. तर आपल्याला हे प्रोडक्ट मिळाले. समजा ऑर्डिनरी कंडिशनला केलं आपण H2 आणि निकेल सोबत, तर आपल्याला लॅक्टिक ऍसिड मिळालं, मायनस लॅक्टिक ऍसिड आणि प्लस लॅक्टिक ऍसिड याचं मिक्सचर मिळालं आपल्याला. ठीक आहे. पण समजा आपण हीच रिएक्शन इन द प्रेझन्स ऑफ यीस्ट केली, हीच रिएक्शन समजा आपण इन द प्रेझन्स ऑफ यीस्ट केली. आता याच्यातला यीस्ट काय आहे? हा ऑप्टिकली ऍक्टिव्ह रिएजंट आहे. तर आपल्याला एकच आयसोमर मिळेल, दॅट इज निगेटिव्ह लॅक्टिक ऍसिड. ओके. हे जे लॅक्टिक ऍसिड मिळालं ऑर्डिनरी कंडिशनला आपल्याला याचं मिक्सचर मिळत आहे डी फॉर्म आणि एल फॉर्मचं. पण हीच रिएक्शन समजा आपण यीस्टच्या प्रेझेन्स मध्ये केली तर आपल्याला एकच आयसोमर मिळतो, दॅट इज निगेटिव्ह लॅक्टिक ऍसिड. सो धिस टाइप ऑफ सिंथेसिस इट इज कॉल्ड एज असिमेट्रिक सिंथेसिस. ठीक आहे. सिमिलरली पायरुविक ऍसिड समजा आपण याचं इस्टरिफिकेशन केलं, दुसरी रिएक्शन पाहू आपण. पायरुविक ऍसिड घेतलं, पायरुविक ऍसिडचा फॉर्म्युला आहे CH3 C डबल बॉन्ड O COOH. पायरुविक ऍसिड त्याची रिएक्शन आपण मेन्थॉल सोबत केली आहे. हा मेन्थॉल काय? हा ऑप्टिकली ऍक्टिव्ह अल्कोहोल आहे. ठीक आहे. मेन्थॉल इट इज अ ऑप्टिकली ऍक्टिव्ह अल्कोहोल. ऑप्टिकली ऍक्टिव्ह असणं म्हणजे काय? त्याच्यामध्ये असिमेट्रिक कार्बन ऍटम असणं अँड दॅट रोटेट्स द प्लेन ऑफ प्लेन पोलराइज्ड लाईट. ओके. So when we treat this pyruvic acid with menthol, menthol is a optical active alcohol. तर आपल्याला माहित आहे ऍसिड आणि अल्कोहोलची रिएक्शन होऊन काय मिळत असते? इस्टर मिळत असते. तर आपल्याला हा निगेटिव्ह मेन्थाइल पायरुवेट या नावाचा इस्टर मिळाला. आता या इस्टरचं आपण रिडक्शन केलं, रिडक्शन केल्यानंतर काय होईल? सी डबल बॉन्ड ओ चं कन्वर्शन कशामध्ये होईल? COH मध्ये. झालं. COH मध्ये झालं. सी डबल बॉन्ड ओ चं कन्वर्शन कशामध्ये झालं? COH मध्ये. म्हणजेच आपल्याला हा कंपाऊंड मिळाला. आता हा जो OH लागला या कार्बनला, त्याच्यामुळे हा कार्बन जो झाला तो काय झाला? असिमेट्रिक कार्बन ऍटम झाला. का बरं? कारण या कार्बन ऍटमला चारही वेगवेगळे ग्रुप लागलेले आहेत. एकाकडे CH3 लागलाय, H लागलाय, OH लागलाय आणि हा इस्टर ग्रुप लागलेला आहे. म्हणजे चारही ऑल द फोर ग्रुप्स अटॅच टू दिस कार्बन ऍटम आर डिफरंट. therefore it is a asymmetric carbon atom. आता आपण असिमेट्रिक कार्बन ऍटम मिळाला आपल्याला. ठीक आहे. आता याचं हायड्रोलिसिस केलं. आपल्याला माहित आहे इस्टरचं जेव्हा आपण हायड्रोलिसिस करतो तेव्हा काय मिळत असते? आपल्याला ऍसिड मिळत असते. मग काय तयार झालं? CH3 COH H COOH म्हणजे हे लॅक्टिक ऍसिड मिळालं आपल्याला. ठीक आहे. तर लॅक्टिक ऍसिड याच्यातलं एकच मिळालं म्हणजे निगेटिव्ह लॅक्टिक ऍसिड मिळालं. त्याच्यामध्ये काही निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह याचं मिक्सचर मिळालेलं नाही. लॅक्टिक ऍसिड जे मिळालं आपल्याला, कारण इथे आपल्याला निगेटिव्ह आहे त्यामुळे इथे सुद्धा काय मिळालं आपल्याला? निगेटिव्ह लॅक्टिक ऍसिड. निगेटिव्ह लॅक्टिक ऍसिड मिळालं याचा अर्थ आपल्याला एकच आयसोमर मिळाला, दुसरा काही मिळाला नाही. म्हणून याला म्हणतो आपण असिमेट्रिक सिंथेसिस. ठीक आहे. एकच आयसोमर मिळवणं बाय द यूज ऑफ ऑप्टिकली ऍक्टिव्ह रिएजंट, दिस प्रोसेस इज कॉल्ड ॲज असिमेट्रिक सिंथेसिस. देन हे झालं असिमेट्रिक सिंथेसिस विषयी. देन व्हॉट इज geometrical isomerism? Geometrical isomerism विषयी तुम्ही 12th क्लासमध्ये शिकले असाल. This type of isomerism occurs when in a compound containing double and triple bonded bond containing double and triple bonds. ओके. ज्या कंपाऊंड मध्ये डबल किंवा ट्रिपल बॉन्ड असतात त्याच कंपाऊंड मध्ये जॉमेट्रिकल आयसोमेरिझम हा फिनॉमिनन होतो. आता जेव्हा डबलली बॉन्डेड कार्बन ऍटम्स आहे सी डबल बॉन्ड सी, समजा डबल बॉन्डेड कार्बन ऍटम आहे, या डबल बॉन्डेड कार्बन ऍटमला दोन जे ग्रुप लागलेले असतात, एका कार्बनला दोन ग्रुप लागलेले असतात, दुसऱ्या कार्बनला दोन ग्रुप लागलेले असतात. तर या कार्बन ऍटमला जर दोन डिसिमिलर ग्रुप लागलेले असेल म्हणजे डिफरंट ग्रुप लागलेले असतील, डबली बॉन्डेड कार्बन ऍटमला डिफरंट ग्रुप लागलेले जर असतील तर that compound exhibit the phenomenon of geometrical isomerism, where the two dissimilar atoms or groups are attached to doubly bonded carbon atoms. The compound exhibit phenomenon of geometrical isomerism. आणि जे काही जॉमेट्रिकल आयसोमर्स आपल्याला मिळतात म्हणजे जे काही आयसोमर्स मिळतात जॉमेट्रिकल आयसोमेरिझम मुळे त्यांना आपण म्हणतो जॉमेट्रिकल आयसोमर्स. सो व्हेन टू सिमिलर ग्रुप्स लाय ऑन द, आता हे फॉर एक्झाम्पल दिस, त्याचं एक नाव आहे 2 ब्युटी, CH3 CH डबल बॉन्ड CH CH3. हा झाला फॉर्म्युला 2 ब्युटीचा. आता या कार्बन ऍटमला दोन वेगवेगळे ग्रुप लागलेले आहेत, एका CH3 आहे आणि H आहे. या कार्बन ऍटमला दोन वेगळे ग्रुप लागलेले आहे, CH3 आहे आणि H आहे.
ठीक आहे. जर आता सिमिलर ग्रुप्स, इफ द सिमिलर ग्रुप्स आर लाईज ऑन द सेम साइड ऑफ डबल बॉन्ड, डबल बॉन्डच्या एकाच साइडला जर सारखे ग्रुप असेल तर त्याला म्हणतो आपण सिस आयसोमर. ओके. इफ the two similar groups lie on the same side of double bond, then it is called as cis isomer. इथे पहा, एकाच डबल बॉन्डच्या साइडला, एकाच साइडला दोन्ही सारखे ग्रुप आहेत. इफ the two similar groups lies on opposite side of the double bond, then it is called as a trans isomer. ठीक आहे. सिमिलरली मॅलिक अँड फ्युमॅरिक ऍसिड. ठीक आहे. मॅलिक अँड फ्युमॅरिक ऍसिड मध्ये पहा, सिमिलर ग्रुप्स आर प्रेझेंट ऑन द सेम साइड ऑफ डबल बॉन्ड, therefore it is cis. जे सिस फॉर्म असतो त्याला आपण मॅलिक ऍसिड म्हणतो, आणि जो ट्रान्सफॉर्म आहे, ट्रान्सफॉर्म, सिमिलर ग्रुप्स आर ऑन द अपोजिट साइड ऑफ द डबल बॉन्ड, that is called as transform, that is fumaric acid. Okay, so geometrical isomerism, it takes place in a compound containing a double bond or a triple bond, and the doubly bonded carbon atoms have two different groups attached to it. Okay, if these groups on the doubly bonded carbon atoms, if the two similar groups are on the same side of the double bond, then it is called as cis isomer. And if the similar groups are on the opposite side of the double bond, then it is called as a trans isomer. ठीक आहे. आता हे तर याच्यात ठीक आहे, काही याच्यात आणि याच्यातले सारखेच ग्रुप आहे म्हणून, पण एखादे कंपाऊंड असे असेल, सी डबल बॉन्ड सी, इथे आय असेल, इथे सीएल असेल, इथे एच असेल, इथे CS3 असेल. आता याच्यामध्ये पहा, चारही ग्रुप वेगवेगळे आहेत. आता याच्यात सिस आणि ट्रान्स आपल्याला काही सांगता येत नाही, कारण सिमिलर ग्रुप्स वगैरे काही नाही आहे. त्या दोन्ही कार्बन ऍटम वरती सिमिलर ग्रुप्स नाही आहे, म्हणून आपण असं म्हणू शकत नाही की हा ट्रान्स आहे की सिस आहे की कोणता आहे. ठीक आहे, कारण ऑल द ग्रुप्स आर डिफरंट. अशा वेळेस आपण नवीन सिस्टीम यूज करत असतो नॉमनक्लेचरची. सिस ट्रान्स सिस्टीम आपण यूज करत नाही. सिस ट्रान्स सिस्टीम आपण तेव्हाच यूज करतो जेव्हा सिमिलर ग्रुप्स असतात. सिमिलर ग्रुप्स दोन्ही कार्बनवर सिमिलर ग्रुप्स, एखादा तरी सिमिलर ग्रुप जेव्हा असेल तेव्हा आपण सिस ट्रान्स सिस्टीम यूज करतो. पण जर दोन्ही कार्बन ॲटमवरचे चारही ग्रुप जर वेगवेगळे असतील, मग अशा वेळेस आपण इझेड नॉमनक्लेचर ही सिस्टीम यूज करतो. ठीक आहे. आता इझेड नॉमनक्लेचर मध्ये काय होतं, इझेड नॉमनक्लेचर मध्ये आपण सिस आणि ट्रान्स या टर्म्स यूज करू शकत नाही. ठीक आहे. मग आपण काय करतो, या ग्रुपची पहिले प्रायोरिटी डिसाईड करतो. दॅट प्रायोरिटी इज डिसाइडेड, म्हणजे आता समजा या कार्बन ॲटमला जे दोन ग्रुप लागलेले आहे याची प्रायोरिटी डिसाईड करू आपण. ठीक आहे. या कार्बन ॲटमला हे जे दोन ग्रुप लागले यांची प्रायोरिटी. ठीक आहे. याच्यातले एक हायर प्रायोरिटी ग्रुप राहील, याच्यातला एक हायर प्रायोरिटी ग्रुप राहील. समजा हायर प्रायोरिटी ग्रुप ऑन बोथ द कार्बन ॲटम्स, याच्यातला या दोघांपैकी हायर प्रायोरिटी कुणाला तरी द्यावं लागेल. या दोघांपैकी आय आणि एच पैकी याच्यात हायर प्रायोरिटी कोणाला तरी द्यावं लागेल. समजा हायर प्रायोरिटी ग्रुप्स डबल बॉन्डच्या सेम साइडला असेल, हायर प्रायोरिटी ग्रुप्स आर ऑन द सेम साइड ऑफ डबल बॉन्ड, देन इट इज कॉल्ड ॲज झेड आयसोमर. त्याला आपण झेड असं म्हणतो. झेड याचा अर्थ टुगेदर. ओके, झेड म्हणजे टुगेदर, याचा जर्मन मिनिंग आहे ज्युसॅमन. ओके, ज्युसॅमन, झेड मीन्स ज्युसॅमन अँड इट्स मिनिंग इज टुगेदर. इफ जर द हायर प्रायोरिटी ग्रुप जे आहे ते हायर प्रायोरिटी ग्रुप आर ऑन द अपोजिट साइड ऑफ द डबल बॉन्ड, डबल बॉन्डच्या जर अपोजिट साइडने येत असेल तर त्याला आपण इटेजन असं म्हणतो. दॅट इज जर्मन वर्ड इटिजन अँड इट इज रिप्रेझेंटेड बाय ई, मीनिंग अपोजिट. ठीक आहे. तर याचं नॉमनक्लेचर, आता प्रायोरिटी कशाच्या बेसवर डिसाईड करायची, याची प्रायोरिटी कशाच्या बेसवर डिसाईड करायची, तर जे रूल्स, जे सिक्वेन्स रूल आपण RS नॉमनक्लेचर सिस्टीम मध्ये पाहिले होते, जे रूल्स दिले होते कॉर्न, इनगोल्ड आणि प्रिलॉग या सायंटिस्टनी जे सिक्वेन्स रूल दिले होते RS नॉमनक्लेचर साठी, तेच सिक्वेन्स रूल आपण इथे प्रायोरिटी डिसाईड करण्यासाठी यूज करणार आहोत. ओके, सो इझेड नॉमनक्लेचर सिस्टीम, how if the four groups are different, म्हणजे कार्बन ॲटमला लागलेले चारही, दोन्ही कार्बन ॲटमला लागलेले चारही ग्रुप जे आहे
ते समजा वेगवेगळे असेल तेव्हा then the naming of stereoisomer is cis and trans is very difficult. Thus, the more general system known as EZ system is adopted based on the sequence rule developed by Korn Ingold for RS system of the nomenclature of optical isomers. The following procedure is followed in specifying the configuration of such type of compound. The groups attached to each doubly bonded carbon atom are assigned with priorities as per the sequence rule mentioned in RS system. RS system चे sequence rule कसे आहे? पहिले जे दोन आता समजा या कार्बन ॲटमला हे दोन लागलेले आहे. बीआर लागलेला आहे, बीआर लागलेला आहे आणि सीएल लागलेला आहे. याच्यातली प्रायोरिटी डिसाईड करायची आहे. पहिले सिक्वेन्स रूल काय म्हणतो? प्रायोरिटी इज डिसाइडेड ऑन द बेसिस ऑफ ॲटॉमिक नंबर. पहिले ॲटॉमिक नंबरच्या नुसार प्रायोरिटी डिसाईड करा. ज्याचा ॲटॉमिक नंबर जास्त असेल त्याला पहिली प्रायोरिटी द्या, ज्याचा ॲटॉमिक नंबर कमी असेल त्याला दुसरी प्रायोरिटी द्या. समजा दोन्हीही सारखेच ॲटम म्हणजे कार्बनला लागलेले डायरेक्टली अटॅच असलेले दोन्ही सारखेच ॲटम जर अटॅच असेल, समजा या कार्बनला दोन्ही सारखेच डायरेक्टली अटॅच जे ॲटम्स आहेत ते सारखेच असेल तर प्रायोरिटी इज डिसाइडेड ऑन द बेसिस ऑफ नेक्स्ट ॲटम अटॅच टू दॅट ग्रुप दॅट ॲटम. ठीक आहे, त्याच्या समोरचा ॲटम कन्सिडर करायचा. समजा दोन्हीही ॲटम जे कार्बनला लागलेले आहेत ते जर सारखे असतील तर प्रायोरिटी कशाच्या बेसवर डिसाईड करायची? त्याच्या समोर लागलेल्या ॲटमच्या बेसवर आपण प्रायोरिटी डिसाईड करायची. समजा एकीकडे CH3 लागलेला आहे, समजा एकाकडे CH3 लागला आणि दुसरीकडे CHO लागलेला आहे. ठीक आहे, समजा असं असेल, हा कार्बन आहे, इथे CHO लागलेला आहे आणि इथे CH3 लागलेला आहे. आपण ॲटॉमिक नंबरच्या बेसवर आपण प्रायोरिटी डिसाईड करणार आहोत. या कार्बनला इथे CH3 म्हणजे या कार्बनला C लागलेला आहे, इथे पण C लागलेला. समजा सारखेच ॲटम याला डायरेक्टली अटॅच असेल तर प्रायोरिटी इज डिसाइडेड ऑन द बेसिस ऑफ नेक्स्ट ॲटम. इथे कोणते नेक्स्ट ॲटम आहे? इथे 3 हायड्रोजन लागलेले आहेत, इथे 2 ऑक्सिजन लागलाय आणि 1 हायड्रोजन लागला. आपल्याला माहित आहे की ऑक्सिजनचा ॲटॉमिक नंबर जास्त आहे हायड्रोजन पेक्षा, म्हणून प्रायोरिटी कोणाला जास्त दिली जातं? CH2 ला. या पद्धतीने. तर ठीक आहे, the group attached to the doubly bonded carbon atoms are assigned with priorities as per the sequence rule mentioned in RS system. If the atoms or groups of higher priority atoms or groups समजा same side of double bond असतील on each carbon atom are on the same side of the molecule, the letter Z, German zusammen, that means together, is used to denote the configuration of such isomer. If the atoms or groups of higher priority on each carbon atom are on the opposite side of the molecule, opposite side of the double bond असेल तर ते आपण कशाने करू? रिप्रेझेंट E ने करू. ओके, इट इज प्रिफिक्स बिफोर द नेम टू इंडिकेट द कन्फिग्युरेशन. आता समजा हे दोन उदाहरण दिलेले आहे. C डबल बॉन्ड C, या कार्बन ॲटमला Br लागलेला आहे, Cl लागलेला आहे. या कार्बन ॲटमला I लागलाय आणि H लागलाय. आता त्याची प्रायोरिटी डिसाईड करायची आपल्याला. या कार्बन ॲटमला Br आणि Cl लागलेला, तर आपल्याला माहित आहे की Br चा ॲटॉमिक नंबर जास्त आहे 35 आहे आणि Cl चा ॲटॉमिक नंबर कमी आहे 17 आहे, म्हणून प्रायोरिटी कशाला देऊ आपण? Br ला देऊ. आता या दोन पैकी पहा, या कार्बन ॲटमला I लागला आहे आणि H लागला. आपल्याला माहिती आहे की I चा ॲटॉमिक नंबर खूप जास्त आहे, हायड्रोजनचा ॲटॉमिक नंबर कमी आहे, मग प्रायोरिटी कशाला द्यायची? या आयोडीनला. आता या कंपाऊंड मध्ये हायर प्रायोरिटी ग्रुप म्हणजे इथे Br आणि इथे I, दे आर ऑन द सेम साइड ऑफ द डबल बॉन्ड. डबल बॉन्डच्या सारख्याच साईडला आहे, एकाच साईडला आहे हायर प्रायोरिटी ग्रुप. जर हायर प्रायोरिटी ग्रुप्स आर ऑन द सेम साइड ऑफ डबल बॉन्ड असतील तर आपण कन्फिग्युरेशन कोणतं लिहितो? Z, टुगेदर. ओके, Z म्हणजे टुगेदर. हायर प्रायोरिटी ग्रुप्स, बोथ द हायर प्रायोरिटी ग्रुप्स आर ऑन द सेम साइड ऑफ डबल बॉन्ड, देअरफॉर Z कन्फिग्युरेशन. ठीक आहे, असं कन्फ्युजन काय झालं. आता इथे पहा, Cl आणि Br याच्यापैकी प्रायोरिटी जास्त कोणाची आहे? Cl आणि Br याच्यापैकी प्रायोरिटी आहे Br ची जास्त, बरोबर आहे. Br ची प्रायोरिटी जास्त आहे कारण Br चा ॲटॉमिक नंबर जास्त आहे. आणि I आणि H याच्यापैकी कोणाची जास्त आहे? ॲटॉमिक नंबर I चा जास्त आहे, म्हणून याची प्रायोरिटी जास्त आहे. ठीक आहे, याची प्रायोरिटी 2 पैकी याची प्रायोरिटी.
आता बोथ आर लाईज ऑन द अपोजिट साइड ऑफ द डबल बॉन्ड, म्हणून त्याला काय लिहू आपण, ई कन्फिग्युरेशन. ठीक आहे, त्याचं कन्फिग्युरेशन झालं ई. तसंच या पद्धतीने पाहू आपण. इथे पहा या एक्झाम्पल मध्ये कार्बन डबल बॉन्ड कार्बन आहे, या दोघांपैकी प्रायोरिटी डिसाईड करायची आहे, CS3 ची जास्त की H ची जास्त. CS3 आहे ना, कारण कार्बनचा ॲटॉमिक नंबर जास्त आहे. या दोनपैकी Br ची जास्त आहे Cl पेक्षा. आता हे दोन्ही ग्रुप जे आहे हे सारख्याच साईडला आहे, हायर प्रायोरिटी ग्रुप, म्हणून याचं कन्फ्युजन काय झालं, झेड झालं. समजा तेच अपोजिट साईडला असते तर त्याचं कन्फ्युजन झालं असतं ई. हे एक्झाम्पल पहा. इथे Cl आणि Br याच्यामध्ये Br चा ॲटॉमिक नंबर जास्त आहे म्हणून याची हायर प्रायोरिटी. CS3 आणि I मध्ये I चा ॲटॉमिक नंबर जास्त आहे म्हणून याची प्रायोरिटी. हायर प्रायोरिटी ग्रुप आर ऑन द सेम साइड, देअरफॉर इट इज अ झेड कन्फिग्युरेशन. समजा हायर प्रायोरिटी ग्रुप अपोजिट साइडने असते तर त्याला आपण ई कन्फिग्युरेशन म्हटलं असतं. त्याच पद्धतीने इथे पण पहा, या दोघांपैकी प्रायोरिटी CS3 ची जास्त आहे, या दोघांपैकी प्रायोरिटी CS3 ची जास्त आहे म्हणून याचं कन्फिग्युरेशन झालं ई, कारण हे अपोजिट साइडला. याच्यामध्ये हायर प्रायोरिटी ग्रुप आर ऑन द सेम साइड म्हणून याचं कन्फिग्युरेशन झेड. हायर प्रायोरिटी ग्रुप्स आर ऑन द अपोजिट साइड, याच्यापेक्षा याची प्रायोरिटी जास्त आहे, याच्यापेक्षा याची प्रायोरिटी जास्त आहे, आर ऑन अपोजिट साइड म्हणून याचं कन्फ्युजन झालं ई. दे हायर प्रायोरिटी ग्रुप्स आर ऑन द सेम साइड म्हणून याचं कन्फ्युजन झालं झेड. सो वी कॅन नाउ स्पेसिफाय द ई अँड झेड कन्फिगरेशन ऑफ geometrical isomers if the two doubly bonded carbon atoms are attached with four different groups. Okay, now geometrical isomers merism of malic and fumaric acid. We know the formula of malic and fumaric acid. हे malic acid आहे, CH डबल बॉन्ड, इथे डबल बॉन्ड आहे, इथे डबल बॉन्ड आहे, CH डबल बॉन्ड CH CH, या कार्बन ॲटमला HCOH, या डबल बॉन्ड कार्बन, या इकडे CH आणि इकडे COH, त्याला म्हणतो आपण मॅलिक ऍसिड. समजा हे COH इकडे असता म्हणजे अपोजिट साइडला असते, या पद्धतीचा जर फॉर्म्युला असता म्हणजे हे जे सारखे ग्रुप्स आहेत COH या मॅलिक ऍसिड मध्ये काय सारखे जे ग्रुप्स आहेत COH एकाच साइडला आहे डबल बॉन्डच्या, किंवा हायड्रोजन डबल बॉन्डच्या एकाच साइड. समजा हेच अपोजिट साइडला असते तर ते ऍसिड कोणतं झालं असतं, फ्युमॅरिक ऍसिड झालं असतं. ठीक आहे, म्हणजेच फ्युमॅरिक ऍसिड जे आहे ते ट्रान्सफॉर्म आहे आणि मॅलिक ऍसिड जे आहे ते सिस फॉर्म आहे. तर याची आपण फ्युमॅरिक आणि मॅलिक ऍसिडचा आपण जॉमेट्रिकल आयसोमेरिझमचा स्टडी करू. आता पहा, मॉलिक्युलर फॉर्म्युला दोन्ही ऍसिडचा सारखाच आहे, म्हणजे दोन्ही ऍसिडमध्ये मॅलिक आणि फ्युमॅरिक ऍसिडमध्ये नंबर ऑफ कार्बन्स, नंबर ऑफ हायड्रोजन अँड नंबर ऑफ ऑक्सिजन आर सेम. ओके, its molecular formula is same. The molecular formula of both malic and fumaric acid is same, that is C4H4O4. But due to different arrangement of dissimilar groups, atoms or groups attached to the two carbon atoms joined by double bond, they form a geometric isomers. Fumaric acid मध्ये similar groups are on the opposite side आणि मॅलिक ऍसिड मध्ये सिमिलर ग्रुप्स आर ऑन द सेम साइड, म्हणून आपण त्याला एकाला सिस म्हणतो आणि दुसऱ्याला ट्रान्स म्हणतो. सिस कोणाला म्हणतो, मॅलिक ऍसिडला सिस म्हणतो आणि त्याच्याच ट्रान्सफॉर्मला आपण फ्युमॅरिक ऍसिड असं म्हणतो. आता याच्यामुळे काय झालंय तर सिस आणि अपोजिट साइडमुळे आणि सेम साइडमुळे याच्या काही फिजिकल प्रॉपर्टीज ज्या आहेत आणि केमिकल प्रॉपर्टीज ज्या आहेत त्या वेगवेगळ्या झाल्या. ओके, बिकॉज ऑफ बऱ्याचशा सारख्या पण आहेत पण बऱ्याचशा वेगळ्या पण आहेत. आता फॉर एक्झाम्पल द मेल्टिंग पॉइंट ऑफ मॅलिक ऍसिड अँड फ्युमॅरिक ऍसिड आर, मॅलिक ऍसिडचा मेल्टिंग पॉइंट आहे 130.5 डिग्री सेल्सिअस अँड फ्युमॅरिक ऍसिडचा मेल्टिंग पॉइंट जो आहे तो आहे 287 डिग्री सेल्सिअस. म्हणजे फ्युमॅरिक ऍसिडचा मेल्टिंग पॉइंट जास्त आहे मॅलिक ऍसिड पेक्षा. हाऊएव्हर देअर सम ऑफ द केमिकल प्रॉपर्टीज आर आयडेंटिकल व्हाईल सम आर डिफरंट. काही प्रॉपर्टीज, केमिकल प्रॉपर्टीज दोघांच्या सारख्या आहे, काही प्रॉपर्टीज वेगवेगळ्या आहेत. आता बोथ द ऍसिड गिव्ह सस्सिनिक ऍसिड ऑन कॅटॅलिटिक रिडक्शन. समजा कॅटॅलिटिक रिडक्शन केलं, कॅटॅलिटिक रिडक्शन म्हणजे काय, निकेल आणि H2 सोबत मॅलिक आणि फ्युमॅरिक ऍसिडची समजा रिॲक्शन केली तर दोघंही आपल्याला सस्सिनिक ऍसिड देते. सस्सिनिक ऍसिडचा फॉर्म्युला काय असते, इथे एक हायड्रोजन ऍड केला आपण या कार्बनवर आणि या कार्बनवर जर हायड्रोजन ऍड केलं काय होईल जाईल,
डबल बॉन्ड निघून जाईल, CH2COH, CH2COH, सिंगल बॉन्ड CH2COH, दॅट इज सस्सिनिक ऍसिड. तर दोन्ही ऍसिड म्हणजे मॅलिक ऍसिड आणि फ्युमॅरिक ऍसिडचं समजा आपण कॅटॅलिटिक रिडक्शन केलं तर आपल्याला दोन्ही ऍसिड सस्सिनिक ऍसिड देतात. ठीक आहे. ऑन रिएक्शन विथ HBr बोथ द ऍसिड, समजा यांची रिएक्शन आपण HBr सोबत केली, कशाची, मॅलिक ऍसिड आणि फ्युमॅरिक ऍसिडची, दोघांची रिएक्शन समजा आपण HBr सोबत केली तर इट फॉर्म्स ब्रोमो सस्सिनिक ऍसिड. दोन्ही ऍसिड सारखाच प्रोडक्ट देतात, कोणता, ब्रोमो सस्सिनिक ऍसिड हा प्रोडक्ट देतात. पण आता ऑन हिटिंग, समजा आपण याला हिट केलं मॅलिक ऍसिडला, इफ वी हिट द मॅलिक ऍसिड इट फॉर्म्स अनहायड्राइड. मॅलिक ऍसिडला समजा आपण हिट केलं तर काय होतं, H2O मॉलिक्यूल बाहेर निघतो, कारण हे सारख्याच एकाच साईडला असल्यामुळे इथून H2O मॉलिक्यूल निघून इट फॉर्म्स अनहायड्राइड with the loss of water molecule. But fumaric acid does not lose water molecule on heating because COOH group जे आहे ते अपोजिट साइडला असल्यामुळे फ्युमॅरिक ऍसिड मध्ये फ्युमॅरिक ऍसिड डज नॉट फॉर्म अनहायड्राइड on heating, but malic acid it forms a anhydride on heating. Okay. फ्युमॅरिक ऍसिडला मॅलिक ऍसिडला हिट केलं आपण तर अनहायड्राइड मिळालं, फ्युमॅरिक ऍसिडला जर हिट केलं तर आपल्याला अनहायड्राइड मिळत नाही. हे रिएक्शन आपल्याला असं इंडिकेट करते की, काय इंडिकेट करते ही रिएक्शन, बोथ द COOH group, both the COH group in case of fumaric acid are on the opposite side. Okay. त्याच पद्धतीने जॉमेट्रिकल आयसोमेरिझम ऑफ 2-ब्युटीन. 2-ब्युटीनचं जॉमेट्रिकल आयसोमर समजा, 2-ब्युटीनचा फॉर्म्युला काय आहे, CH3 CH डबल बॉन्ड CH CH3. समजा बोथ द CH3 ग्रुप्स आर ऑन द सेम साइड, CH3 ग्रुप समजा याचे सेम साइडला असतील तर याला आपण म्हणतो सिस 2-ब्युटीन. आणि समजा दोन्हीही CH3 ग्रुप किंवा सारखे ग्रुप जे आहे ते अपोजिट साइडला असतील तर त्याला आपण म्हणतो ट्रान्स 2-ब्युटीन. आता या सिस 2-ब्युटीन मध्ये आणि ट्रान्स 2-ब्युटीन मध्ये दोघांचीही मॉलिक्युलर फॉर्म्युले जे आहे ते सारखेच आहे, दॅट इज C4H8. द मॉलिक्युलर फॉर्म्युला फॉर सिस 2-ब्युटीन अँड ट्रान्स 2-ब्युटीन आर सेम. ठीक आहे. सो but the arrangement of atoms and groups attached to the doubly bonded carbon atoms is different. In cis form, similar groups are on the same side, and in trans form, the similar groups are on the opposite side. आता हे जे दोन म्हणजे आयसोमर्स आहे 2-ब्युटीनचे, एक सिस आयसोमर आणि ट्रान्स आयसोमर, दे शो डिफरंट फिजिकल प्रॉपर्टीज अँड सम ऑफ द केमिकल प्रॉपर्टीज. काही सारख्या केमिकल प्रॉपर्टीज आहे आणि काही डिफरंट केमिकल प्रॉपर्टीज आहे. फिजिकल प्रॉपर्टीज यांच्या सुद्धा वेगवेगळ्या असते. समजा फॉर एक्झाम्पल बॉइलिंग पॉईंट जो आहे, बॉइलिंग पॉईंट ऑफ सिस 2-ब्युटीन, सिस 2-ब्युटीनचा जो बॉइलिंग पॉईंट आहे, सिस 2-ब्युटीन म्हणजे हे त्याचा बॉइलिंग पॉईंट जो आहे, अँड ट्रान्स 2-ब्युटीन इट इज 3.7 डिग्री सेल्सिअस. म्हणजे सिस 2-ब्युटीनचा जो बॉइलिंग पॉईंट आहे तो आहे 3.7 डिग्री सेल्सिअस आणि ट्रान्स 2-ब्युटीनचा जो बॉइलिंग पॉईंट आहे तो आहे 0.9 डिग्री सेल्सिअस. ओके. मेल्टिंग पॉईंट जे आहे सिस 2-ब्युटीनचा तो आहे -139 डिग्री सेल्सिअस अँड ट्रान्स 2-ब्युटीनचा जो मेल्टिंग पॉईंट आहे तो आहे -105 डिग्री सेल्सिअस रिस्पेक्टिव्हली. ठीक आहे. म्हणजे याच्यामध्ये बॉइलिंग पॉईंट मध्ये फरक आहे दोघांच्या, मेल्टिंग पॉईंट मध्ये पण फरक आहे. सो इन ऑर्डर टू कन्वर्ट सिस फॉर्म इंटू ट्रान्स फॉर्म, carbon atom should be rotated to an angle of 180 degree, but this rotation is possible only after breaking of the bond, which requires 40 kilocalorie of energy. As this energy difference is too high, it is not possible to interconvert two isomers of 2-butene. म्हणजे 2-ब्युटीनचं कन्व्हर्शन आपल्याला म्हणजे सिस 2-ब्युटीनचं कन्व्हर्शन आपल्याला ट्रान्स 2-ब्युटीन मध्ये जर करायचं असेल तर काय करावं लागेल, हा ग्रुप फिरवा लागेल. ठीक आहे. कितीनी 180 डिग्रीनी फिरवा लागेल. तर इट रिक्वायर्स हायर अमाउंट ऑफ एनर्जी, अबाउट 40 किलो कॅलरी ऑफ एनर्जी. म्हणून सिस ब्युटीनचं आपण इझिली कन्व्हर्शन ट्रान्स ब्युटीन मध्ये आपण करू शकत नाही. सो दिस इज अबाउट द जॉमेट्रिकल आयसोमेरिझम ऑफ 2-ब्युटीन. काही नाही, मॉलिक्युलर फॉर्म्युला सारखा आहे, फक्त ग्रुपची अरेंजमेंट अक्रॉस डबल बॉन्ड इज डिफरंट इन बोथ द आयसोमर.
सिस टू ब्युटीन मध्ये सारख्या साईडला असतात दोन्ही सारखे ग्रुप, आणि ट्रान्स टू ब्युटीन मध्ये वेगवेगळ्या साईडला असतात. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवायचं. याच्यामुळे काय झालं, याचे मेल्टिंग पॉईंट वेगळे झाले, बॉइलिंग पॉईंट वेगळे झाले. ठीक आहे, आणि एक फॉर्म म्हणजे सिस फॉर्म इट कॅनॉट बी कन्वर्टेड इनटू ट्रान्स फॉर्म इझिली. Okay, because it requires some amount of energy. Okay, so this was about the geometrical isomers. Now, conformational isomerism. What is meant by conformational isomerism? आतापर्यंत जे आपण पाहिलं होतं geometrical isomerism म्हणा किंवा RS nomenclature म्हणा, ते होतं कन्फिगरेशनल आयसोमेरिझम. ओके, कन्फिगरेशन त्याचं आपण आतापर्यंत कन्फिगरेशन म्हणून पाहिलं होतं त्याला. ठीक आहे, त्याचं कन्फिगरेशन डिसाईड केलं होतं. कन्फिगरेशन म्हणजे काय ते पण सांगितलं मी तुम्हाला. इट इज द कन्फिगरेशनची डेफिनेशन मी तुम्हाला सांगितली होती की कन्फिगरेशन इट इज नथिंग बट द स्पेशल अरेंजमेंट ऑफ atoms or groups about a rigid part of molecule, that is doubly bonded or ring, and about the dissymmetric part of the molecule. म्हणजे कार्बनच्या अराउंड असिमेट्रिक कार्बनच्या अराउंड म्हणा किंवा डबल बॉन्डेड कार्बनच्या अराउंड म्हणा एक स्पेशियल अरेंजमेंट. स्पेशियल म्हणजे स्पेस मधली अरेंजमेंट कशाची, ऍटम्स आणि ग्रुपची, त्याला आपण काय म्हणतो, कन्फिगरेशन. आणि कन्फर्मेशन म्हणजे काय, कन्फॉर्मेशनल आयसोमेरिझम म्हणजे काय, इट इज द डिफरंट स्पेशल अरेंजमेंट ऑफ atoms अँड ग्रुप्स अराइज ड्यू टू द रोटेशन अबाउट अ सिंगल बॉन्ड. सिंगल बॉन्डचं रोटेशन केल्यानंतर ज्या काही आपल्याला वेगवेगळ्या स्पेशल अरेंजमेंट मिळतात त्याला आपण कन्फर्मेशन म्हणतो. कन्फिगरेशन म्हणजे फिक्स झाली, म्हणजे त्याची हे कोणती आहे, त्याचं कन्फिगरेशन कोणतं आहे म्हणजे काय, त्याच्या एखादा असिमेट्रिक कार्बन ॲटम आहे किंवा डबल बॉन्डेड कार्बन ॲटम आहे, त्याच्या भोवती लागलेले जे ग्रुप्स आहेत त्यांची अरेंजमेंट, स्पेसिफिक अरेंजमेंट इन स्पेस, दॅट इज कॉल्ड ॲज कन्फिगरेशन. कन्फर्मेशन म्हणजे काय, समजा सिंगल बॉन्ड आहे, कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड, ते रोटेट केल्यामुळे तो हळूहळू आपण समजा रोटेट केला. सिंगल बॉन्ड कॅन बी रोटेटेड. डबल बॉन्ड आपल्याला रोटेट करता येत नाही, कारण डबल बॉन्डला रोटेट करायला गेलं तर बॉन्ड एक बॉन्ड तुटतो, बॉन्ड तुटल्याशिवाय पर्याय नाही. पण सिंगल बॉन्ड इट इज वी कॅन रोटेट सिंगल बॉन्ड इझिली. तर सिंगल बॉन्डचं रोटेशन केल्यामुळे जे काही त्या कार्बनला कार्बन कार्बन सिंगल बॉन्डचं जर आपण रोटेशन केलं तर त्या दोन्ही कार्बनला लागलेले जे ग्रुप्स आहेत, त्या दोन्ही कार्बनला लागलेले जे ग्रुप्स आहेत त्यांचं वेगवेगळं आपल्याला अरेंजमेंट मिळेल, स्पेसिफिक अरेंजमेंट, स्पेशल अरेंजमेंट. ठीक आहे, 45 डिग्रीने केला रोटेट, एका कार्बनला असं रोटेट केलं, एका कार्बनला फिक्स ठेवलं, एका कार्बनला रोटेट केलं, तर काय होईल, त्याचे वेगवेगळे अरेंजमेंट मिळेल. 45 डिग्रीने केलं, पुन्हा 45 डिग्रीने केलं, तर त्या ग्रुपची वेगवेगळी आपल्याला अरेंजमेंट मिळेल, स्पेशल अरेंजमेंट. तर त्याला आपण म्हणतो कन्फर्मेशन. ठीक आहे, सो कन्फर्मेशनल आयसोमर्स जे आहे ते इट टेक्स प्लेस व्हेन देयर इज अ कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड. सिंगल बॉन्डेड कंपाऊंड मध्ये कन्फर्मेशनल आयसोमर्स होतं. म्हणजेच कोणत्या सिंगल बॉन्डेड कार्बन म्हणजे कोणतं, अल्केन्स. सो अल्केन्स आर कॅरेक्टराइज बाय सिग्मा बॉन्ड. सिग्मा बॉन्ड, सिंगल बॉन्ड जेव्हा असतो कार्बन कार्बन मध्ये तेव्हा तो सिग्मा बॉन्ड असतो. ओके, द कार्बन कार्बन कोव्हॅलंट बॉन्ड परमिट्स फ्री रोटेशन अबाउट इट्स ऍक्सिस. कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड जे आहे याचं रोटेशन जे आहे ते फ्री असते, म्हणजे आपण रोटेट करू शकतो कार्बन कार्बन. ॲज अ रिझल्ट इट इज पॉसिबल for such compound to have different relative arrangement of atoms which can be converted into one another by rotation around the single bond. The different arrangements of the atoms in space मधले वेगवेगळी तो सिंगल बॉन्ड रोटेट केल्यामुळे जे काही वेगवेगळे अरेंजमेंट मिळतील आपल्याला त्याला आपण कन्फर्मेशन्स असं म्हणतो. म्हणजे त्याला कसं मॉडिफाईन करू, द डिफरंट अरेंजमेंट्स of the atoms in space that results from the rotation of groups about carbon-carbon bond axis are called as conformations or conformational isomers. Okay, कार्बन-कार्बन डबल बॉन्ड, कार्बन-कार्बन सिंगल बॉन्ड आहे, त्याचं फ्री रोटेशन होतं. एका कार्बन ॲटमला फिक्स ठेवलं, दुसऱ्या कार्बन ॲटमला फिरवलं, तर त्या कार्बन ॲटमला लागलेले जे ग्रुप्स आहेत ते ग्रुप सुद्धा फिरतील. त्याच्यामुळे आपल्याला त्यांच्या दोघांच्या याची म्हणजे कार्बनला लागलेल्या ऍटमची जे अरेंजमेंट आहे ते वेगवेगळे अरेंजमेंट मिळत जाईल. जसं जसं आपण फिरवत जाऊ अलग अलग ऍटमनी, तशी तशी आपल्याला वेगवेगळी अरेंजमेंट मिळत जाईल त्या ऍटम्स आणि ग्रुपची. त्यालाच आपण काय म्हणतो, कन्फर्मेशन किंवा कन्फिगरेशन, कन्फर्मेशनल आयसोमेरिझम.
So before going to this conformational isomerism, we should know some projections. म्हणजे त्या कन्फर्मेशनल आयसोमरला इंडिकेट करण्यासाठी आपण काही प्रोजेक्शन्सचा यूज करतो, काही फॉर्म्युलेचा यूज करतो. म्हणजे कशा पद्धतीने त्याला इंडिकेट करायचं त्याच्यासाठी आपण काही प्रोजेक्शन्स यूज करतो. तर न्यूमन प्रोजेक्शन म्हणून आपण त्याला त्या मॉलिक्यूलला वेगवेगळ्या साईडने आपण पाहिलं तर तो मॉलिक्यूल कसा दिसेल. ठीक आहे, त्याच्यात त्याला आपण प्रोजेक्शन म्हणतो. तर पहिले आहे न्यूमन प्रोजेक्शन. इफ द मॉलिक्यूल इज व्ह्यूड along carbon carbon bond axis and the substituents are shown in the plane, the projection of the molecule is called as Newman projection. In this case, आता न्यूमन प्रोजेक्शन मध्ये काय होतं, मॉलिक्यूलला आपण कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड जो आहे त्याच्या अलॉंग आपण त्याला व्ह्यू करतो. फॉर एक्झाम्पल, समजा हा इथेन आहे, त्याला हा दुसरा कार्बन आहे, त्याला 3 हायड्रोजन लागलेले आहे. ठीक आहे, एच आहे. आता तुम्ही समजा या मॉलिक्यूलला, हा इथेनचा मॉलिक्यूल आहे, या मॉलिक्यूलला इथून पाहिलं, या डायरेक्शनने समजा तुम्ही याला पाहिलं, बॅक कार्बन दिसेल का? नाही दिसणार तुम्हाला, फक्त हा कार्बन दिसेल. बरोबर आहे, हा कार्बन दिसेल फक्त तुम्हाला इथून पाहिला. मागचा कार्बन ॲटम पूर्णपणे झाकलेला आहे. आता ते जे ग्रुप आहे, मागचे ग्रुप याला लागलेले जे हायड्रोजन आहे, हे समजा बिलकुल या हायड्रोजनला लागलेच्या मागे असेल तर हा दिसणार नाही. या हायड्रोजनच्या मागे समजा हा हायड्रोजन असेल बरोबर तर दिसणार नाही. या हायड्रोजनच्या मागे समजा हा हायड्रोजन असेल तर तुम्हाला दिसणार नाही. पण थोडा जर थोडा बाजूला असेल या हायड्रोजनच्या, तर तुम्हाला हा हायड्रोजन दिसेल, या हायड्रोजनचा हा हायड्रोजन पण दिसेल, हा हायड्रोजन पण दिसेल. म्हणजे एक्झॅक्टली याच्या मागे जर असेल लपलेले तर दिसणार नाही, पण जर थोडे बाजूला असतील तर ते दिसेल. ठीक आहे, पण हा कार्बन ॲटम दिसणार नाही, हाच दिसेल तुम्ही, कारण इथून पाहून राहिले म्हणून. ठीक आहे, तर आता टाइम इज ओव्हर. वी शॅल सी दिस इन द नेक्स्ट पिरियड. नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण हे पाहू. टाइम पूर्ण संपलेला आहे आपला. ठीक आहे, नाउ यू कॅन लिव्ह द